सुनंदाई कृषी उद्योग आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं 100% शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, कुडाळ. संपर्क 9869 27 43 19. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा. पावसाळी अधिवेशनाचा काल अखेरचा दिवस होता. अनेक नेते सभागृहात महत्त्वाचे मुद्दे मांडत होते. मात्र शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मला घरी एक कार्यक्रम आहे, त्यासाठी मला गेलंच पाहिजे, माझे प्रश्न लवकर घ्या, माझी 93ची सूचना मला लवकर टेबल करून द्या, असा तगदा लावला. केसरकरांची भूमिका पाहता राजकीय वर्तुळात त्यांच्या जनतेच्या प्रश्नासंदर्भात गंभीरता कितपत आहे याची चर्चा रंगली आहे. शिंदे भाजप युती सरकारच्या पहिल्याच विधिमंडळ अधिवेशनात मंत्री सभागृहात नसल्यामुळे अनेक वेळा विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. मंत्रिमंडळात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह 20 कॅबिनेट मंत्री असून एकही राज्यमंत्री नाही. त्यामुळे विधानसभा विधान परिषदेतील कामकाजाला सामोरं जाताना मंत्र्यांची चांगलीच तारांबळ झाली. अशातच काल अधिवेशनाचा अखेरचा दिवस होता. मात्र केसरकरांना जनतेच्या प्रश्नापेक्षा कौटुंबिक कार्यक्रम महत्त्वाचा होता असं दिसून आलं. मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्याला घरी कार्यक्रम आहे, माझ्या खात्याचे प्रश्न लवकर घ्या, अशी विनंती सभापती नीलम गोरे यांच्याकडे केली. विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात शिक्षण विभागाचे प्रश्न होते. त्यात प्रश्नोत्तराचा तास सुरू होण्यास विलंब झाला. त्यामुळे पहिल्याच प्रश्नाला उत्तर देताना केसरकर म्हणाले की मला घरी एक कार्यक्रम आहे, माझे प्रश्न लवकर घ्या, माझे आणखी 5 प्रश्न आहेत, मला घरी छोटासा कार्यक्रम आहे, मला त्यासाठी गेलंच पाहिजे, त्यामुळे मी विनंती करतो पुढचा प्रश्न घ्या. सभागृहाचे इतर कामकाज सुरू असतानाही केसरकर यांनी मला घरी लवकर जायचे आहे, माझी 93ची सूचना मला घ्या, या विनंतीमुळे सभागृहात कौटुंबिक कार्यक्रम महत्त्वाचा का अशी कुजबूज सुरू झाली. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.